लेखन सोपं झालंय आपल्यासाठी, इंग्रजीची संपून जाईल आता हो भीती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील लेक्चर मध्ये आपण बघितलं ए चा उच्चार ऍ. तर या लेसन मध्ये आपण बघणार आहोत लेसन 1.2 ई चा उच्चार ए. ई चा उच्चार ए. ई चा उच्चार ए. तर फर्स्ट ऍक्टिव्हिटी बघा, आपल्याला इथे दिलेली आहे रंग भरा. तर या की मध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचा रंग भरायचा आहे. भरा सर्वांनी रंग. भरला सर्वांनी रंग? हो. खाली बघा, तिथं ई च्या उच्चारणाचा नियम दिलेला आहे. व्यंजनांच्या मध्ये ई चा उच्चार ए असा होतो. तुम्ही सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं, व्यंजनांच्या मध्ये ई चा उच्चार ए असा होतो. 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 तर पुढे बघा, हे कशाचे चित्र आहे मुलांनो? हे. बरोबर, हे. तर बघा, ह एक न हे. ह एक न हे. पुढे बघा, खाली दिलेले अक्षर पुन्हा लिहून त्याचा उच्चार ए करा. तर खाली आपल्याला ई लिहून त्याचा उच्चार ए असा करायचा आहे. ए ए ए ए ए ए ए ए ए तर पुढे बघा, खाली दिलेल्या अक्षराच्या किंवा अक्षर गटाच्या मागे ई लिहून त्याचा उच्चार करा. तर खाली दिलेले अक्षर किंवा अक्षर गट त्याच्या मागे आपल्याला ई लिहून त्याचा उच्चार ए असा करायचा आहे. ग ग ए गे. ट ए टे. ड ए डे. प ए पे. ब ए बे. स ए से. ज ए जे. फ ए फे. व ए वे. ह ए हे. म ए मे. न ए ने. व ए वे. र ए रे. व ए वे. स ए से. य ए ये. ज ए जे. क ए के. ल ए ले. ब्ल ए ब्ले. क्ल ए क्ले. स्क ए स्के. फ्ल ए फ्ले. ग्ल ए ग्ले. प्ल ए प्ले. स्ल ए स्ले.
ए ग्रे, प्र ए रे, प्र ए रे, फ्र ए फ्रे, फ ए फे, स्म ए स्ने, स्न ए स्ने, स्प ए स्पे, स्ट ए स्टे, स्व ए स्वे, त्व ए त्वे, द्व ए द्वे, श ए शे, च ए चे, क्व ए क्वे, स्क ए स्के, व ए व्हे, स्क्व ए स्क्वे, स्प्र ए स्प्रे, स्ट्र ए स्ट्रे, स्क्र ए स्क्रे, स्प्ल ए स्प्ले, ध्र ए ध्रे, श्र ए श्रे, स्क्व ए स्क्वे, स्क्ल ए स्क्ले. तर असं अक्षराच्या किंवा अक्षर गटाच्या मागे ई लिहून त्याचा उच्चार करायचा आहे. पुढे बघा विद्यार्थ्यांनो, खाली दिलेले शब्द मोठ्याने वाचा. खाली दिलेले शब्द आपल्याला मोठ्याने वाचायचे आहे. ब ए ड बॅट, ग ए ड गेट, ज ए ड जेट, ब ए ड बेट, ब ए ड फेट, ल ए ड लेट, ड ए न डेट, फ ए न फेन, ह ए न हेन, म ए न मेन, प ए न पेन, ब ए ग बेग, क ए ग केक, ल ए ग लेक, प ए ग पेक, स ए ट सेक, प ए ट पेक, न ए ट नेक, व ए ट वेक, ह ए म हेम, ट ए न टेन, ल ए ट लेट, ल ए ड ब्लेड, ब्र ए ड ब्रेड, फ्ल ए ड फ्लैट, श ए ड शेड, स्ल ए ड स्लैड, स्प ए ड स्पैड, स्ट ए म स्टेम, स्क ए ड स्केम, स्ट ए म स्टेम, ब ए ड बेंड, ड ए ड डेंट, ल ए ड लैंड, ड्र ए ड रेंट, ट ए ड टेंट, व ए ड वेंट, ब ए ल बैल, द ए ल डेल, फ ए ल
L jail. L cell. L tail. L well. Bend. Fend. Land. Mend. Mend. Rend. Send. Tend. Crept. Slept. Slept. Swept. Swept. Belt. Belt. Felt. Felt. Meant. Glass. Chess. Dress. Best. Jest. Nest. Test. पुढे बघा विद्यार्थ्यांनो, खाली दिलेल्या ओळी मोठ्याने व वेगाने वाचा आणि ओळीचा क्रमांक संबंधित चित्राजवळील चौकटीत टाका. आपल्याला खाली ओळी दिलेल्या आहे त्या आपल्याला मोठ्याने आणि वेगाने वाचायच्या आहे आणि जी कोणती ओळ या चित्राला जुळेल त्या चित्राजवळील बॉक्समध्ये तिचा क्रमांक टाकायचा आहे. तर सर्वप्रथम आपण त्या ओळी मोठ्याने व वेगाने वाचू. The men play best chess, may them God bless. Pig stuck in the net was wet. Said took a 10 on red and let it sit for men. 10 men slept on the bed in them. The man who stayed the pail of wine fell in the well. आता मी म्हणणार तुम्ही परत माझ्या मागे बोलायचं आहे. The men play best chess, may them God bless. Pig stuck in the net was wet. Said took a 10 on red and let it sit for him. 10 men slept on the bed in them. The man who sailed the peg of wine fell in the well. सर्वज्ञ सचित्र इंग्रजी वाचन मित्र या पुस्तकाचा ऑनलाईन कोर्स मिळवण्यासाठी पुस्तकामागील दिलेला QR कोडला स्कॅन करा व ऑयस्टर इंग्लिश अकॅडमी या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा व पुस्तक मिळवण्यासाठी जामनेर येथे ऑयस्टर इंग्लिश अकॅडमी येथे संपर्क करा. धन्यवाद.